सर्व समाज बांधवांके मिगल नमस्कारम बालकृष्ण पै आलपी GSB कल्चर एंड ट्रेडिशन्स मळले मिगल चॅनल आम तुमका स्वागत करता। एक 2 वर्ष पुढे कोविड मळले महामारी येतना जनपदांसग बाहेर वच्चाक मस्त कष्ट आशिल्ले समयाचेरी आलपी सुगनसिल्ले युवा प्रतिभासम श्री जयप्रकाश आर कामत तन्नी GSB वर्चुअल अंगडी मळले एक कॉन्सेप्ट आरंभिने एक SMS केल्लारी तक नित्य जाम काजल्लेने साधन तंगेल गरकडे आणू पावोंचे एक व्यवस्था तन्नी GSB वर्चुअल अंगडी मळले एक व्हाट्सएप ग्रुप वटेन केल्ले आता तन्नी एक GSB मॅगझीन ताजे एक आविष्कार केलो आसा ताजें नांव GSB वॉल म्हणून सांगुचें। आमचे भितरी आमगेले आचार विचारू तशीच आमगेले एके देवस्थाना पासून आशिल्ले विवरण आमगेले बसेचे कथा गिंतू अशी मस्त कुटकायरी तांतू भितरी येत आसा। ताजें इनागुरेशन एमचे शनिवार जून 3 तारीखेक अल्पळे लक्ष्मी नरसिंह देवस्थानांत जाता। सर्व समाज बांधवांनी तांकां जाम काजलेले सहकार दिवंका म्हणून तुमगेलेगी विनीत जानु अभ्यर्थन करनु रब्बेदा सर्वांक नमस्कार।